स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नाईशा हाइट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर। 1 BHK 2 BHK फ्लॅट्स, शॉप्स सर्व सुविधांयुक्त। बुकिंगसाठी आजच संपर्क करा 87 67 16 93 04 72 18 68 28 21 87 88 54 31 41। कुडाळमधील बेल नदीवरील पुलाच्या दुरुस्तीचं काम गेल्या 4 दिवसांपासून थांबलेलं आहे, ज्यामुळे प्रवाशांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागतोय। गणेश चतुर्थीपूर्वी पुलावरील पडलेला खड्डा बुजवण्यासाठी काम सुरू करण्यात आलं होतं। सुरुवातीला असं वाटलं की काम लवकरच पूर्ण होईल, मात्र गेल्या काही दिवसांपासून काम पूर्णपणे थांबलंय। या कामामुळे वाहतूक एकेरी मार्गाने वळवण्यात आली होती, ज्यामुळे प्रवाशांना अधिक वेळ लागत आहे। विशेष म्हणजे गेल्या 4 दिवसांपासून कामावर एकही कर्मचारी आलेला नाही, त्यामुळे हे काम का थांबलंय याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही। महामार्ग 66 वरील वाहतूक एकेरी मार्गाने चालू असल्यामुळे भविष्यात मोठा अपघात होण्याची शक्यता आहे। या स्थितीमुळे जर एखादा अपघात झाला तर त्याला कोण जबाबदार असेल असा प्रश्न नागरिक विचारतायत। या समस्येवर त्वरित लक्ष देणं आवश्यक आहे, जेणेकरून प्रवाशांची गैरसोय आणि संभाव्य धोके टाळता येतील। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।